रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण परिसरात रविवारी दुपारनंतर झालेल्या मुसळधार पावसाने निसर्ग पुन्हा एकदा बहरलाय। मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील प्रसिद्ध सवतसडा धबधबा प्रवाहित झाल्याने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसह पर्यटकांची पावले धबधब्याकडे वळत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय। यंदा जून महिना जवळपास कोरडाच गेल्याने शेतकरी आणि नागरिक पावसाच्या प्रतीक्षेत होते। अखेर विजांच्या कडकडाटासह झालेल्या दमदार पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून शेतकरी वर्गालाही मोठा दिलासा मिळालाय। पावसामुळे शेतीच्या कामांना वेग येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे। दरम्यान जून महिन्यात पावसाअभावी कोकणातील अनेक पर्यटन स्थळे ओस पडली होती, मात्र आता धबधबे, डोंगर रांगा आणि हिरवाईने नटलेला परिसर पर्यटकांना आकर्षित करू लागला। त्यामुळे येत्या काही दिवसात पावसाळी पर्यटनासाठी कोकणात पर्यटकांची संख्या वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते। मुसळधार पावसामुळे निसर्गाला नवसंजीवनी मिळाल्याचं चित्र सध्या चिपळूण आणि परशुराम घाट परिसरात पाहायला मिळत आहे।